Welcome to Chate Group of Education, Sambhaji Nagar, Kolhapur. Myself, Sandeep Bhalekar, Faculty of Chemistry. Today, we are going to study the new point, modern periodic table. Last time, आपण डिस्कस केलेला आहे मेंडेलिव्हज ओल्ड पिरियोडिक टेबल, सिमिलर न्यूलँड्स ऑक्टेव्स रूल अँड डोबेल-ट्रॉइड्स लॉ. बघा, in case of डोबेल-ट्रॉइड्स लॉ, the average atomic mass of first and third element is equal to middle elements. For example, आपण lithium, sodium and potassium study केलं. Next, Newland's octaves rule. The elements are arranged in their increasing atomic mass. The every 8 elements physical and chemical properties are similar to first elements, but दोन्ही laws limited elements पर्यंत होते, त्यामुळे फॉल्ट ठरले. नेक्स्ट सायंटिस्ट आपण मेंडेलिव्हज यांना ग्रेट कन्सिडर करतो. त्यांनी मॅक्सिमम 63 एलिमेंट्स फिल अप करून दाखवलेत. त्याचबरोबर त्यांनी ग्रुप अँड पिरियड्स ची इन्फॉर्मेशन दिली. बघा, मेंडेलिव्हज यांनी सांगितलं दी फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स आर पिरियोडिक फंक्शन्स ऑफ देयर atomic mass number. Last three scientists maximum atomic mass वरतीच डिपेंड होते. atomic mass means what? The total number of protons and neutrons called as atomic mass number. अशा प्रकारे मेंडेलिव्हज, न्यूलँड्स and डोबेल तिन्ही सायंटिस्टनी atomic mass वरती फोकस केलं. त्यानंतर आपण नेक्स्ट सायंटिस्ट सांगतो. सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी 1933 इंग्लिश सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी atomic mass नंबर वरती न डिपेंड राहता atomic नंबर ची हेल्प घेतली and 118 एलिमेंट्स डिटेल्स ब्लॉक्स मध्ये भरून दाखवले. बघा, त्यांनी काय सांगितलं, दी फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स आर पिरियोडिक फंक्शन्स ऑफ देयर atomic number. So atomic number means what? Last time आपण atomic numbers वर डिस्कस केलेला आहे. The total number of protons or electrons. त्याच्या अगोदर आपल्याला protons means what, electrons means what and neutrons means what या कन्सेप्ट माहिती पाहिजे आणि त्या कन्सेप्ट सुद्धा आपण डिस्कस केलेले आहेत. पुन्हा एकदा मी थोडंसं रिवाइज करतोय. बघा, atom is the smallest indivisible particle called as an atom. ऋषी महर्षी कणादांनी फर्स्ट ऑफ ऑल atom सांगितला. The name of atom is परमाणु त्यांनी दिलं. नेक्स्ट आपण element बघतो. The substance which cannot be decomposed easily. The substance which is pure or dry known as elements. Then आपण compound study केला. The substance which divided easily. असा सबस्टन्स तो पुन्हा डिवाइड होतो एखाद्या केमिकल प्रोसेस नुसार. दिस इज कॉल्ड एज एलिमेंट्स. देन प्रोटॉन आपण बघितले. प्रोटॉन्स आर द पॉझिटिव्हली चार्ज पार्टिकल प्रेझेंट सेंटर ऑफ द एटम. नेक्स्ट, न्यूट्रॉन्स चार्ज लेस पार्टिकल आल्सो प्रेझेंट सेंटर ऑफ द एटम. एंड इलेक्ट्रॉन्स निगेटिव्ह चार्ज पार्टिकल्स रिव्हॉल्व अराउंड द ऑर्बिट्स मध्ये फिरत राहतात. याच्यावर आपण atomic नंबर काय सांगितला, दी टोटल नंबर ऑफ प्रोटॉन्स और इलेक्ट्रॉन्स. बघा, atomic mass number, the total number of protons and neutrons called as atomic mass number. It is represented by symbol A. And the total number of protons or electrons called as atomic number, it is represented by symbol Z. And those atomic numbers चे घेऊन सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी 1913 ला सांगितलं, the physical and chemical properties of elements are periodic functions of their atomic number. Maximum their atomic number ची हेल्प घेतली. The modern periodic table is also known as a long form of the periodic table. बघा, त्याचं दुसरं नाव आपण सांगतो long form of the periodic table. आता मेंडेलिव्हज यांचे अचीवमेंट्स काय आहेत? सायंटिस्ट मेंडेलिव्हज हेनरी मोझली यांचे अचीवमेंट्स काय आहेत? तर सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी ज्या ज्या काही लिमिटेशन्स होत्या, ज्या मेंडेलिव्हजच्या लिमिटेशन झाल्या होत्या, त्या पूर्ण लिमिटेशन या ठिकाणी फुलफिल केल्या आणि न्यू कंटेंट सांगितले. त्यामुळे
हेनरी मोझली यांनी जवळपास 118 एलिमेंट्स मॉडर्न पिरियोडिक टेबल मध्ये फुलफिल करून दाखवले विथ ॲटॉमिक नंबर, ॲटॉमिक मास नंबर, डिटेल्स पिरियोडिक टेबल त्यांनी एक्सप्लेन केला. ज्या सायंटिस्ट मेंडेलिव्ह यांच्या काही लिमिटेशन्स होत्या, त्याचबरोबर त्यांनी काही अचीवमेंट्स केल्या होत्या. त्या अचीवमेंटच्या पुढच्या पुढचं जे झालेलं लिमिटेशन्स सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी फुलफिल केल्या. बघा आपण या ठिकाणी मॉडर्न पिरियोडिक टेबल स्ट्रक्चर ड्रॉ केलेलं आहे. इन केस ऑफ मॉडर्न पिरियोडिक टेबल टोटल 118 एलिमेंट्स की फर्स्ट अचीवमेंट आहे, मेन फीचर्स आहे सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी. बघा फर्स्ट फीचर त्यांनी सांगितलं की इन केस ऑफ मॉडर्न पिरियोडिक टेबल टोटल 118 एलिमेंट्स हे त्याचं पहिलं फीचर असेल. त्यांनी 118 एलिमेंट्स 118 बॉक्स मध्ये फिलअप करून दाखवले. ओके, जसं सायंटिस्ट मेंडेलिव्ह यांनी 63 एलिमेंट्स फिलअप केले होते, सिमिलर सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी 118 एलिमेंट्स डिपेंड्स अपॉन ॲटॉमिक नंबर वरून फिलअप करून दाखवले. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट अचीवमेंट. सेकंड, द modern periodic table divided into main 4 blocks. आणि सेकंड अचीवमेंट त्यांनी सांगितलं की मॉडर्न पिरियोडिक टेबल हा 4 ब्लॉक मध्ये डिवाइड होतो, S, P, D and F. बघा मॉडर्न पिरियोडिक टेबल आपण टोटल 4 ब्लॉक मध्ये डिवाइड करतोय, S, P, D and F. S block present left hand side of the modern periodic table. P block present right hand side of the modern periodic table. D block present in between middle of the periodic table and F block present bottom of the modern periodic table. And this is the most important also next achievement. बघा पहिल्यांदा सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी 118 एलिमेंट्स डिटेल्स 118 बॉक्स मध्ये फिलअप करून दाखवले. सेकंड, मॉडर्न पिरियोडिक टेबल टोटल 4 ब्लॉक मध्ये डिवाइड केला, S, P, D and F. S ब्लॉक लेफ्ट हँड साइडला आहे, P ब्लॉक राइट हँड साइडला आहे, D ब्लॉक मिडल पोर्शन राहतो इन बिटवीन S and P. लास्ट F ब्लॉक बॉटम ऑफ द मॉडर्न पिरियोडिक टेबल सांगितलं. नेक्स्ट आणि थर्ड सांगितलं की मॉडर्न पिरियोडिक टेबल contain total 18 columns. The vertical lines called as the columns or groups and horizontal lines called as the rows or periods. मेंडेलिव्हच्या ओल्ड पिरियोडिक टेबल मध्ये इथं थोडासा प्रॉब्लेम झाला होता. त्यांनी जवळपास 18 रोज सांगितले होते आणि 8 ग्रुप्स और कॉलम सांगितलं होतं. तोच मेंडेलिव्हचे तेच मॅक्सिमम अचीवमेंट्स ज्या होत्या त्याच त्यांनी चेंज केल्या आणि या ठिकाणी मोझली यांनी टोटल व्हर्टिकल लाईन्स या 18 सांगितल्या. इट इज आल्सो नोन ॲज अ कॉलम्स और ग्रुप्स and horizontal line 7 सांगितल्या. This is also known as a rows or periods. This is the most important third achievements असे आहे. Next, the total 4 blocks in which S block contain 2 columns, first and second. First called as alkali metals, second called as alkaline earth metal. बघा टोटल 4 ब्लॉक्स आपण सांगितलं. याच्यामध्ये S block contain 2 columns or 2 groups, 1 2 2. P block contain 13 to 18 6 columns. D block contain 3 to 12 10 columns and lanthanides and actinides F block middle of the D block च्या मध्येच येतो तो 6 and 7 रोज मध्ये. म्हणजेच त्यांनी S ब्लॉक मध्ये 2 कॉलम सांगितले, अल्कली मेटल्स फर्स्ट कॉलम and second alkaline earth metals. P ब्लॉक मध्ये टोटल 6 कॉलम्स आहेत सांगितले. 6 कॉलम मध्ये बघा फर्स्ट फॅमिली त्यांनी बोरॉनची फॅमिली सांगितली, सेकंड कार्बन फॅमिली, थर्ड नायट्रोजन फॅमिली, फोर्थ
ऑक्सिजन फॅमिली, फिफ्थ हॅलोजन फॅमिली, आणि लास्ट नोबेल गॅसेस फॅमिली. अशा प्रकारे बघा त्यांनी या ठिकाणी टोटल 6 फॅमिली सांगितल्या. फर्स्ट बोरॉन फॅमिली, कार्बन फॅमिली, नायट्रोजन फॅमिली, ऑक्सिजन फॅमिली, फ्लोरीन हॅलोजन फॅमिली, हिलियम फॅमिली, इट इज ऑल्सो नोन ॲज अ नोबेल गॅसेस फॅमिली. मेंडेलिव्हच्या ओल्ड पिरियोडिक टेबल मध्ये मेंडेलिव्हला नोबेल गॅसेस सांगता येत नव्हते, पण त्यांनी नोबेल गॅसेसची पोझिशन फ्री ठेवली होती. तीच पोझिशन सायंटिस्ट हेनरी मोझले यांनी फुलफिल करून नोबेल गॅसेस लास्ट 18 कॉलम मध्ये शो केले. ओके, नेक्स्ट डी ब्लॉक एलिमेंट्स. इन केस ऑफ डी ब्लॉक एलिमेंट्स टोटल 10 vertical columns, 3 to 12 D block elements, which is also known as a transition elements. That is second name त्याला दिला transition elements. And last M block elements जे periodic table च्या bottom मध्ये आहेत, ते periodic table मध्ये 6th and 7th period मध्ये येतात. पण ते डी ब्लॉकची प्रॉपर्टीज शो करत नसल्यामुळे आपण त्यांना पिरियोडिक टेबलच्या बॉटमला त्यांनी फिल अप करून सांगितलं. फर्स्ट लॅथेराइड्स आणि सेकंड ऍक्टिनाइड्स. लॅथेराइड्स हे लॅथेनियम नंतर येणारे एलिमेंट्स आहेत म्हणून आपण त्यांना लॅथेराइड्स म्हणतोय. आणि ऍक्टिनाइड्स हे ऍक्टिनियम नंतर येणारे एलिमेंट्स आहेत म्हणून त्यांना आपण ऍक्टिनाइड्स कन्सिडर करतोय. पण ते डी ब्लॉकच्या प्रॉपर्टीज शो करत नाही. त्यांच्यामधला लास्टचा इलेक्ट्रॉन्स f ऑर्बिट्स मध्ये जातो म्हणून आपण त्याला बॉटम ऑफ द मॉडर्न पिरियोडिक टेबलला ठेवतो. हा कंटेंट मेंडेलिव्हला सांगता येत नव्हता, तोच कंटेंट सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी डिटेल्स एक्सप्लेन केला. बघा जसं मॉडर्न पिरियोडिक टेबल मध्ये आपण लॅथेराइड्स आणि ऍक्टिनाइड्स बॉटमला सांगतो का, तर मॅक्सिमम ते लास्ट इलेक्ट्रॉन्स f मध्ये येतात, d च्या प्रॉपर्टीज शो करत नाहीये. आणि हे मेंडेलिव्हला जमत नव्हतं, ते मॅक्सिमम सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी सांगितलं. नेक्स्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेटल्स, नॉन मेटल्स अँड मेटलाइट्स. मेटल्सची पोझिशन बघा. मॅक्सिमम मेटल्स प्रेझेंट लेफ्ट हँड साइड ऑफ द मॉडर्न पिरियोडिक टेबल, s block and d block, and non-metals are present right hand side of the modern periodic table in between p block, and metallites present in between d and p block. maximum metallites हे या पोर्शन मध्ये प्रेझेंट आहेत आणि मॅक्सिमम ही पोझिशन सायंटिस्ट हेनरी मोझले यांनी सांगितले. एक्झॅक्ट मेटल्स, नॉन मेटल्स अँड मेटलाइट्स. बघा आपण पिरियोडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स मध्ये स्टडी केलं होतं की एलिमेंट्स आर क्लासिफाइड इनटू मेन टाइप्स. वन इज मेटल, सेकंड इज नॉन मेटल्स अँड थर्ड इज मेटलाइट्स. In case of metal, they are hard, brittle, great conductor of heat as well as electricity, strong and असे मेंबर्स पिरियोडिक टेबल मध्ये डी ब्लॉक मध्ये प्रेझेंट आहेत, एस ब्लॉक मध्ये प्रेझेंट आहेत. हे सायंटिस्ट हेनरी मोझले यांनी सांगितलं. नॉन मेटल्स जे सॉफ्ट आहेत, बॅड कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी, नॉन सोनन्स प्रॉपर्टी, नॉन लस्टर्स, ज्या प्रॉपर्टीज दाखवत नाहीत मेटलच्या, ते सगळे एलिमेंट्स पिरियोडिक टेबल मध्ये राइट हँड साइड पी मध्ये आहेत. हे सुद्धा सायंटिस्ट हेनरी मोझले यांनी एक्सप्लेन केलं. देन असे एलिमेंट्स की जे शोज बोथ प्रॉपर्टीज ऑफ मेटल as well as non-metals. These elements are present in between D and P block elements. ज्यामध्ये बोरॉन आहे, सिलिकॉन आहे, जर्मेनियम आहे, असे एलिमेंट्स सायंटिस्ट हेनरी मोझले यांनी त्यांच्या पोझिशन सांगितल्या. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोबेल गॅसेस. नोबेल गॅसेस मध्ये आपण हेलियम बघा, हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन, रेडॉन हे नोबेल गॅसेस एकाच कॉलम मध्ये सायंटिस्ट हेनरी मोझले यांनी फिल अप करून दाखवले. याच्यावरून त्यांना सांगायचं आहे की ज्यांच्या फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज नियरली इक्वल टू सेम राहतात असे मेंबर एकाच कॉलम मध्ये येतात. फॉर एक्झाम्पल अल्कली मेटल्स. अल्कली मेटल्स मध्ये आपण बघायला गेलो तर अल्कली मेटल्स एक्सेप्ट हायड्रोजन, लिथियम, सोडियम, पोटॅशियम, रुबिडियम, सीझियम अँड
फ्रान्सियम. मॅक्झिमम अल्कली मेटल्स मध्ये आपण हायड्रोजन नाही कन्सिडर करत. लिथियम, सोडियम, पोटॅशियम, रुबिडियम, सीझियम आणि फ्रान्सियम हे एकाच कॉलम मध्ये आहेत. लिथियम, सोडियम हे सॉफ्ट मेटल आहेत, जवळपास त्यांच्या प्रॉपर्टीज त्या ठिकाणी सिमिलरच राहतात. त्यांच्या लास्ट ऑर्बिट मध्ये एकच इलेक्ट्रॉन्स येतो म्हणून ते कॉलम मध्ये फर्स्ट कॉलम मध्ये येतात. अशा प्रकारे सिमिलर प्रॉपर्टीज असणारे एलिमेंट्स हे त्याच कॉलम मध्ये राहणार. हे सायंटिस्ट हेनरी मोझले यांनी डिटेल्स एक्सप्लेन केलेले आहे. बघा ज्या काही कॉन्सेप्ट सायंटिस्ट डोबेरायडर, न्यूलँड्स अँड मेंडेलिव्स यांच्या ज्या लिमिटेशन्स होत्या त्या ऑल लिमिटेशन मॉडिफाय करून सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी मॉडर्न पिरियोडिक टेबल डिटेल्स एक्सप्लेन केला. बघा पुन्हा एकदा आपण चॅप्टर मध्ये रिवाइज करू. मॉडर्न पिरियोडिक टेबल, दी फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स are periodic functions of their atomic number. बघा यांनी atomic number ला प्रायोरिटी दिली आणि जवळपास 118 एलिमेंट्स 118 बॉक्स मध्ये फिलअप झाले. लॉन्ग फॉर्म मॉडर्न पिरियोडिक टेबल, इट इज आल्सो नोन एज अ लॉन्ग फॉर्म ऑफ पिरियोडिक टेबल. मेंडेल सायंटिस्ट हेनरी मोझली यांच्या अचीवमेंट मध्ये फर्स्ट अचीवमेंट आहे बघा, त्यांनी 118 एलिमेंट्स 118 बॉक्स मध्ये फिलअप केले. सेकंड, टोटल 18 कॉलम्स और 18 ग्रुप्स एट 7 पीरियड्स और 7 रोज सांगितले. वर्टिकल लाइन्स आर कॉल्ड एज अ ग्रुप्स और कॉलम्स and horizontal lines are called as the periods or rows. Next, modern periodic table divided into main 4 blocks. One is S, second is P, third is D, and last F. Then S block present left hand side of the periodic table, P block present right hand side of the periodic table, D block present middle of the periodic table. D block elements is also called as a transition elements, and F block present bottom of the modern periodic table. Actually H block चे elements in between D block मध्ये येतात, hence it is also known as a inner transition elements. बघा F block चे elements हे in between D block मध्ये आल्यामुळे आपण त्यांना inner transition एलिमेंट्स सुद्धा म्हणतो. इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स, पण ते डी ब्लॉक ची प्रॉपर्टी शो करत नाहीये. त्यांचा लास्ट इलेक्ट्रॉन्स F वर जातो म्हणून आपण त्यांना बॉटम ऑफ द मॉडर्न पिरियोडिक टेबलला ठेवलेलं आहे. नेक्स्ट, मोझली यांनी हॅलोजनची पोझिशन सांगितली. आपल्यामध्ये आपण हॅलोजन स्टडी करतोय. हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन आणि रेडॉन हे मेंबर्स लास्ट 18 कॉलम मध्ये त्यांनी एक्सप्लेन केले. Similar, S block contain total 2 columns. One is alkali metals and next alkaline earth metals. Also, P block contain 6 columns: boron family, carbon family, nitrogen family, oxygen family, fluorine halogen family, last noble gases family. D block contain total 10 columns 3 to 12. अशा प्रकारे सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी मॉडर्न पिरियोडिक टेबल मध्ये टोटल 118 एलिमेंट्स 118 बॉक्स मध्ये फिलअप करून त्यांच्या फिजिकल एज वेल एज केमिकल प्रॉपर्टीज रिलेटेड फिलअप केलेले आहेत आणि एक्सप्लेन सुद्धा केलेले आहेत. ओके, बघा की लास्ट आपण स्टडी केला होता काय पॉइंट, तर सायंटिस्ट हेनरी मोझली यांचा मॉडर्न पिरियोडिक टेबल. सायंटिस्ट हेनरी मोझली यांनी मॉडर्न पिरियोडिक टेबल, इट इज ऑल्सो नोन एज अ लॉन्ग फॉर्म ऑफ पिरियोडिक टेबल, की यांच्यामध्ये त्यांनी मॅक्झिमम 118 एलिमेंट्स 118 बॉक्स मध्ये फिलअप केलेले सांगितलेत. त्याचबरोबर त्यांनी मॉडर्न पिरियोडिक टेबल डिवाइडेड इनटू मेन 4 ब्लॉक्स सांगितलेत: एस ब्लॉक, पी ब्लॉक, डी ब्लॉक अँड F block. Exact positions of S block present left hand side of the modern periodic table, D block present middle of the periodic table, P block present right hand side of the modern periodic table, and F block present bottom of the modern periodic table. Exact vertical lines, the vertical lines called as a columns or groups, total 18 columns, and horizontal lines known as a groups or
पिरियड्स. अशा काही डिटेल्स कॉन्सेप्ट सायंटिस्ट हेनरी मोझले यांनी एक्सप्लेन केल्या आणि त्याच पार्ट नंतर पुढे आपण एक्झॅक्ट एलिमेंटची पोझिशन्स, एक्झॅक्ट त्याच्या आउटर मोस्ट व्हॅलेन्स शेल मधले इलेक्ट्रॉन्स आपण नोंद करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनची हेल्प घेतली. ओके, अकॉर्डिंग टू शेल्स आपण सांगतो देर आर मेन 4 शेल्स KLMN. बघा आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन साठी 4 शेलची हेल्प घेतोय KLM and N. याच इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन नुसार सायंटिस्टनी एक्झॅक्ट इलेव्हनची पोझिशन, त्याची पूर्ण हिस्ट्री पिरियडिक टेबल मध्ये तो कुठं आहे, त्याच्या आउटर मोस्ट व्हॅलेन्स शेल मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत, तो किती इलेक्ट्रॉन लॉस करू शकतो, त्याला किती इलेक्ट्रॉनची गरज आहे की स्टेबल होण्यासाठी, ही डिटेल्स इन्फॉर्मेशन आपण अकॉर्डिंग टू इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन्स स्टडी करू शकतो. बघा आता आपण स्टडी करणार आहोत दी मॉडर्न पिरियडिक टेबल अँड इलेक्ट्रॉनिक configuration. The relationship between modern periodic table and electronic configuration is it clear? बघा त्यांनी क्लिअर मध्ये काय सांगितलं की in case of electronic configuration we have to detail study the exact position of elements in their group as well as period. एखाद्या ग्रुप मध्ये आणि पिरियड मध्ये त्या बॉक्स मध्ये एलिमेंटची पोझिशन सांगणे, त्याची जागा सांगणे, यासाठी आपल्याला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनची हेल्प घेता येते. याच्यामध्ये त्यांनी पुन्हा 2 टाइप्स केलेत. फर्स्ट अकॉर्डिंग टू ग्रुप अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन अँड सेकंड अकॉर्डिंग टू पिरियड अँड रोज इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. एक आपण ग्रुप आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनचं रिलेशन म्हणून स्टडी करू शकतो आणि सेकंड पिरियड अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनचं रिलेशन म्हणून आपण स्टडी करू शकतो. सो फर्स्ट आपण स्टडी करू ग्रुप अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. बघा आपण काही पॉइंट स्टडी करणार आहोत. त्याच्यामध्ये फर्स्ट, ऑल द इलेक्ट्रॉन्स बिलॉंगिंग टू द सेम ग्रुप have the same number of valence electrons or the same outer electronic configuration. बघा एखाद्या ग्रुप मध्ये असणारे एलिमेंट्स त्यांच्या आउटर मोस्ट व्हॅलेन्स शेल मधले इलेक्ट्रॉन्स सेमच राहणार. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की सेम ग्रुप हॅव दी सेम नंबर ऑफ व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स, त्यांच्या आउटर मोस्ट व्हॅलेन्स मध्ये लास्टच्या ऑर्बिट मधले इलेक्ट्रॉन्स सेम राहणार. त्याचबरोबर त्यांच्या आउटर मोस्ट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सुद्धा सेम राहणार. म्हणजेच एखाद्या ग्रुप मध्ये प्रेझेंट असणारे एलिमेंट्स त्यांच्या लास्ट ऑर्बिट मधले इलेक्ट्रॉन्स सेम राहणार. सिमिलर त्यांचा आउटर मोस्ट ऑर्बिट शेल मधले इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सुद्धा सेम राहणार. म्हणजेच त्यांचा व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स, आपण व्हॅलेन्सी कॉन्सेप्ट बघतोय बघा. व्हॅलेन्सी मीन्स व्हॉट? दी कंबायनिंग कॅपॅसिटी ऑफ एलिमेंट्स or the total number of unpaired electrons present in their outermost valence shell which is used for the combining or reactions मध्ये आपण यूज करण्यासाठी जे वापरणारे इलेक्ट्रॉन्स असतात तीच आपण त्याची व्हॅलेन्स सांगतो की जे फ्री इलेक्ट्रॉन्स आहेत. याच्यामध्ये बघा आता फॉर एक्झाम्पल आपण घेऊ अल्कली मेटल्स लाईक हायड्रोजन, लिथियम, सोडियम, पोटॅशियम. हे जे काही अल्कली मेटल्स आहेत ते फर्स्ट ग्रुप मध्ये अवेलेबल आहेत. हे अल्कली मेटल्स पिरियडिक टेबल मध्ये फर्स्ट ग्रुप मध्ये अवेलेबल आहेत आणि त्यांच्या आउटर मोस्ट ऑर्बिट मध्ये ओनली 1 इलेक्ट्रॉन्स अवेलेबल राहतो. म्हणजेच अकॉर्डिंग टू इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपल्याला काय समजलं की फर्स्ट ग्रुप मधले एलिमेंटच्या आउटर मोस्ट ऑर्बिट मध्ये फर्स्टच इलेक्ट्रॉन्स अवेलेबल आहे. याच्यामध्ये आपण हायड्रोजन, लिथियम, सोडियम अँड पोटॅशियम असे एलिमेंट स्टडी केले. सेकंड एक्झाम्पल बघा अल्कलाइन अर्थ मेटल्स लाईक बेरिलियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम असे एलिमेंट्स की जे पिरियडिक टेबल मध्ये सेकंड ग्रुप मध्ये अवेलेबल आहेत अँड सेकंड इलेक्ट्रॉन्स इन देअर आउटर मोस्ट व्हॅलेन्स शेल. त्यांच्या बाह्य कक्षेमध्ये 2च इलेक्ट्रॉन्स अवेलेबल आहेत. सिमिलर ते पिरियडिक टेबल मध्ये सेकंड ग्रुप मध्ये अवेलेबल आहेत. आपण पुन्हा थर्ड एक्झाम्पल बघू. याच्यामध्ये बघा हॅलोजन्स लाईक फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन असे हॅलोजन्स की जे पिरियडिक टेबल मध्ये 17 ग्रुप मध्ये अवेलेबल आहेत अँड इन देअर आउटर मोस्ट व्हॅलेन्स शेल टोटल 7 इलेक्ट्रॉन्स.
बघा हॅलोजन्स, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन की जे पिरियडिक टेबल मध्ये 17 ग्रुप मध्ये अवेलेबल आहेत आणि त्यांच्या आउटरमोस्ट ऑर्बिट मध्ये ओनली 7 इलेक्ट्रॉन्स अवेलेबल आहेत. म्हणजेच आपला फर्स्ट पॉइंट काय सांगतोय, ऑल द इलेक्ट्रॉन्स बिलॉंगिंग टू द सेम ग्रुप हॅव द सेम नंबर ऑफ व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स. एखाद्या ग्रुप मध्ये असणाऱ्या सगळ्या इलेक्ट्रॉनचे व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स सेमच राहणार आहेत. म्हणजेच त्यांचा आउटर इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन सुद्धा सेमच राहणार आहेत. फॉर एक्झाम्पल अल्कली मेटल ओनली 1 electrons in their outermost valence cell, first group. Second, alkaline earth metals 2 electrons in their valence cell, 2 group. And halogen 17 columns like fluorine, chlorine, bromine, iodine, 7 electrons present in their outermost valence shell. Second बघा, while going from top to bottom within any group 1 electron shell gets ऍडेड. बघा जर आपण टॉप टू बॉटम इन्क्रीज होत गेलो, टॉप टू बॉटम जर ॲटॉमिक नंबर नुसार इन्क्रीज होत गेलो तर आपल्याला न्यू इलेक्ट्रॉन शेल त्या ठिकाणी ऍड होत जाईल. असं प्रत्येक ग्रुपमध्ये कुठल्याही ग्रुपवर जरी गेला तर टॉप टू बॉटम जर तुम्ही इन्क्रीज गेला तर तुम्हाला न्यू शेल ऍड होऊन जाणार. के नंतर एल, एल एम, एम नंतर एम असं न्यू शेल ऍड होणार. मग तुम्ही कोणत्याही ग्रुपमध्ये जावा, फर्स्ट ग्रुपमध्ये जावा, सेकंड ग्रुपमध्ये जावा, थर्ड जावा किंवा लास्ट 18 ग्रुपमध्ये जावा, टॉप टू बॉटम जेव्हा आपण जाणार त्यावेळी न्यू शेल इन्क्रीज व्हायला स्टार्ट होणार. ओके, थर्ड आता बघा आपण स्टडी करू अकॉर्डिंग टू इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. बघा देअरफॉर द इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ आउटरमोस्ट शेल इज कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अ पर्टिक्युलर ग्रुप. म्हणजेच जर आपण टॉप टू बॉटम गेलं तर न्यू शेल इन्क्रीज होत जातं. याच्यावरून जर इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन हे आउटरमोस्ट शेल काय सांगतं, एक्झॅक्ट तो एलिमेंट कोणत्या ग्रुप मध्ये प्रेझेंट आहे ते तुम्हाला आउटरमोस्ट व्हॅलेन्स शेल मधले इलेक्ट्रॉन्स सांगू शकतात की त्या एलिमेंटच्या आउटरमोस्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत आणि याच्यावरून तो पिरियडिक टेबल मध्ये कोणत्या ग्रुप मध्ये प्रेझेंट आहे हे सुद्धा तुम्हाला फाइंड आउट करता येतं. ओके, नेक्स्ट बघा द केमिकल प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स बिलॉंगिंग फ्रॉम द सेम ग्रुप शोज सिमिलॅरिटीज. म्हणजेच एखाद्या ग्रुप मध्ये असणारे जे एलिमेंट्स यांच्या केमिकल प्रॉपर्टीज नियरली इक्वल टू सेम राहतात बिकॉज देअर आउटरमोस्ट व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन सेम, त्यांची व्हॅलेन्सी सेम राहते, लॉस करणारे इलेक्ट्रॉन्स गेन करणारे इलेक्ट्रॉन्स सेम राहतात, त्यामुळे त्यांची रिॲक्शनची क्षमता सुद्धा जवळपास सेमच राहते. त्यामुळे केमिकल प्रॉपर्टीज या ग्रुप मधल्या एलिमेंटच्या सेम राहतात आणि याच्याच वरून सायंटिस्टनी काही ग्रुपला सेपरेट नॉमेनक्लेचर दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल ग्रुप नंबर 1 कॉल्ड ॲज अल्कली मेटल, ग्रुप नंबर 2 कॉल्ड ॲज अल्कलाइन अर्थ metal, group number 17 called as halogens like fluorine, chlorine, bromine, iodine, and last group number 18 is noble gases or inert gases. Scientist Henry Moseley यांनी inert gases ना separate 18 column मध्ये ठेवलं because it is also known as a zero orbit or zero group elements in their outermost orbit completely filled. ते कुठल्याही रिएक्शन मध्ये इझिली इन्व्हॉल्व होत नाहीये, त्यांचं लास्ट ऑर्बिट फुलफिल झालेलं असतं. त्यामुळे आपण त्यांना पिरियडिक टेबल मध्ये 18 कॉलम मध्ये ठेवलेलं आहे. बघा अकॉर्डिंग टू इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन्स अँड रिलेशन बिटवीन इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन अँड ग्रुप आपण 5 पॉइंट डिस्कस केले. याच्यावरून आपल्याला ग्रुप आणि इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशनच्या रिलेशनवरून नंबर ऑफ इन्फॉर्मेशन्स मिळाली. बघा फर्स्ट इन्फॉर्मेशन की इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशनवर आपण व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन सांगतो, त्या ग्रुप मधले आपण व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन सांगतो, एक्झॅक्ट त्यांची व्हॅलेन्सी फाइंड आउट करू शकतो. फॉर एक्झाम्पल ग्रुप नंबर फर्स्ट व्हॅलेन्सी फर्स्ट, ग्रुप नंबर सेकंड व्हॅलेन्सी सेकंड, ग्रुप नंबर 17 total 7 electrons, that is only 1 electrons required to complete its octet, as a result only valency 1. Next the top to bottom increase न्यू शेल. जसं जसं तुम्ही टॉप टू बॉटम जाणार तुम्हाला न्यू शेल इन्क्रीज झालेली
दिसेल. नेक्स्ट, द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन्स ऑफ आउटरमोस्ट ऑर्बिट कॅरेक्टराइज अ पर्टिक्युलर ग्रुप. तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन्स पर्टिक्युलर ग्रुपची माहिती देणार, एक्झॅक्ट एलिमेंट्स कुठल्या ग्रुपमध्ये प्रेझेंट आहे हे कळेल. नेक्स्ट, एखाद्या ग्रुप मधल्या इलेमेंटच्या प्रॉपर्टीज दुसऱ्या ग्रुप मधल्या एलिमेंटच्या प्रॉपर्टीज ह्या सिमिलर राहणार हे सुद्धा तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कळेल. आणि ग्रुप 1 कॉल्ड एज अल्कली मेटल, ग्रुप 2 कॉल्ड एज अल्कलाइन अर्थ मेटल, ग्रुप 17 हॅलोजन्स अँड लास्ट ग्रुप 18 नोबल गॅसेस और इनर्ट गॅसेस. एवढी कंटेंट आपल्याला अकॉर्डिंग टू ग्रुप अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन वरून बघायला मिळतील.